paparazzi तिच्या मागे daily crazy तरी why so shy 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 सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे कशी असते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथं केलं स्टाईल केलं मूव तिच्या समोर फिक्का गोल्ड आहे बोलायला पक्की बोल्ड आहे खरंच खूपच सुंदर आहे